अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा। नमस्कार, मी माधवी मनोहर परब, मी औरशीच नव्हतंय, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवाभाऊ आज रक्षाबंधनची माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आज ती ओवाळणी म्हाका भेटलेली हा। अशी दर महिन्यात म्हाका ओवाळणी भेटते, त्याचप्रमाणे सगळ्या भगिनींनाही भेटते। आज देवाभाऊ तुम्ही आज निधी जो आमकां 3000 रुपये दिलेलो आहात, त्याचो मी आज माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि माझ्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी करीन। मी आज खूप आनंदी आहे। देवाभाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। देवाभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है। देवाभाऊंचा एकच ध्यास, लाडक्या बहिणींचा विकास। देवाभाऊंचा एकच ध्यास, लाडक्या बहिणींचा विकास। देवाभाऊ लय लय तुमचे आभार। या ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणे आमच्या बहिणींकरता काम करण्याची आमची शक्ती ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि याहीपेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू। आपल्या लाडक्या देवाभाऊला बहिणी दिल्या दुसरी ताई, सिंधुदुर्गची दुसरी ताई। हॅलो, माझं नाव सुजाता संदीप पाटील, मी मालवण तालुक्यातल्या तोंडवळी गावातून इलाय। माका 1500 रुपये ओवाळणी, फक्त ही ओवाळणी नसून देवाभाऊंनी दिलेले माझं हे आधार असा आणि आधार असंच माझा कायम करतो अशी मी त्यांच्याकडनं खूप खूप इच्छा करतोय। देवाभाऊ असेच आमच्या बहिणींच्या पाठीशी तुम्ही राहा आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमका अशी साथ देऊ की बस आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तुम्हाला काही मतच कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देते। साहेब तुम्ही तुमचे खूप आभार आणि नरेंद्र मोदीजींनी सुद्धा आम्हाला खूप खूप मोठं शतशः त्यांचे मी आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।